अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत आणि चमचमीत मुगडाळीचे भजे कसे बनवायचे ते बघतोय. पावसाळा सुरू आहे, मस्त पावसाचं वातावरण आहे आणि ही भजी खूप छान लागतात. जनरली काय होतं, मुगडाळीची भजी जेव्हा बनवली जातात थोडीशी सॉफ्ट होतात किंवा टेन्स होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ते टाळण्यासाठी आज आपण काही खास टिप्स बघणार आहोत आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला खूप असं वेगळं दिसेल. त्याचं कारण असं आहे, आम्ही अलीकडेच किचन रिनोव्हेशनचं काम चालू केलं आहे. काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, कंप्लीट आहे, त्यामुळे पूर्ण सेट इथे दिसत नाही आहे तुम्हाला. छोटी छोटी कामं राहिली आहेत. तर पण माझ्या रेसिपी संपल्यात, त्यामुळे मला आता रेसिपी स्टार्ट करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी अर्धा कप इथे मुगडाळ घ्यायची आहे आणि यामध्ये आपली पकोडे भाजी कुरकुरीत होण्यासाठी एक छोटी वाटी मी तांदूळ घेते. कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. यामध्ये भरपूर पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून 1-2 तास आपण हे भिजवून घेणार आहोत. चला तर मग इथे ही जी मुगडाळ आणि तांदूळ आपण भिजत घातले होते, साधारण 2 तास हे भिजलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि यामध्ये हिरवी मिरची घालायची एक, बाकी काही घालायची गरज नाही आणि मिक्सरमध्ये फिरवून याची दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. चला तर मग हे मुगडाळ आहे हे मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची, थोडीशी कोर्स कन्सिस्टन्सी ठेवायची. जर हे थोडंसं सैल झालं तर ते ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं मी इथे तांदळाचं पीठ घालते. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि आपलं हे मुगडाळ भजी बनवण्याचं मिश्रण तयार आहे. मुगडाळ भजी बनवण्यासाठीचं बॅटर तयार आहे. त्याचबरोबर इथे तेलही व्यवस्थित असं गरम झालं आहे. मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं आणि हवं तर तुम्ही हाताने सोडू शकता, पण मी ते चमच्याने सोडते. ही भजी खूप अशी मोठी नसतात, हे भजे छोटे छोटेच असतात मुगडाळीचे. जेव्हा आपण बॅटर बनवत होतो तेव्हा समहाऊ मीठ टाकलेले क्लिप मिस झाले, त्यामुळे मीठही आपल्याला घालायचं आहे. जेव्हा आपण कांदा कोथिंबीर वगैरे घालतो त्याच वेळेला. तर मस्त असा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. एक 3 ते 4 मिनिट फ्राय झाले की पलटी करून घ्यायची. मस्त असा सोनेरी खरपूस रंग येईपर्यंत हे मुगडाळीचे भजे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. खूप छान दिसतात. यातलं जे जास्तीचं तेल आहे ते ड्रेन करायचं आणि एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. आहा, मस्त, जबरदस्त, खूप छान दिसतात. आता याच पद्धतीने मी हे सगळे पकोडे तळून घेते. खूप मस्त असं खुसखुशीत होतात हे मुगडाळीचे पकोडे. नक्की बनवून बघा. चिंच गुळाची चटणी, टोमॅटो सॉस, हिरवी चटणी याबरोबर जबरदस्त लागतं किंवा असेचही खाऊ शकता. यामध्ये आपण हिरवी मिरची ऑलरेडी घातलेली आहेच. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक करून कमेंटही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.